अरे आपका बड़ा भाई आपसे आखिरी बार रूबरू हो रहा है और आप क्या हमारा स्वागत भी नहीं करना चाहते। जैसे यार शायद शेवटचा दिवस कभी आणि स्टाईल मारायचा शेवटचा दिवस जास्त वाटतोय पण सगळीच कधी नाही कधीतरी दहावीचे आधार मानल्यावर तुम्ही भी घ्या समजून। वैसे भी जब मैं स्कूल में पहली बार आया था वो दिन मुझे आज भी याद है। अब हे चंगे स्वागत झालं माझं। मी चौथीत असताना मला स्कॉलरशिपच्या परीक्षेत 300 पैकी 296 मार्क मिळून मी राज्यात तिसरा क्रमांक पटकावला त्यामुळे माझं असं जंगी स्वागत। म्हणजे तसंही तुम्ही ते स्वागत बघितलं नसेल कारण तुमच्यापैकी तेव्हा कोणीच नसतात कारण त्यावेळी मीच सगळ्यात शाळेत लहान होतो। पण माझ्या आई बंधूंनी ते बघितलं त्यांच्यासाठी ते साधं असलं तरी माझ्या मनासाठी ते एक फार मोठं जंगी स्वागत होतं ज्याने मला हे समजावलं की गुरूंची प्रेरणा गुरूंचा आनंद गुरूंचं तुमच्यावरचं आत्मविश्वास तुम्हाला जितकी प्रेरणा देतो जितकी ताकद देतो तितकीच गुरूंची नाराजी सुद्धा। म्हणजे मला तुम्हाला एक सांगावं असं वाटतं की माझे प्रिय देवकर सर माझे गुरुदेवकर सर त्यांची नाराजी माझ्यासाठी कशी प्रेरणादायक ठरली पाचवी पासून त्याचं मी एक तुम्हाला सांगतो। मी जेव्हा पाचवीत होतो तेव्हा आपल्याला कशी आता चौथीपासून सवय असते ज्याचा आधी गणित होईल तो हुशार पण इथं आल्यावर समजते की जो जास्त पुराण लावतो तो हुशार। आमच्या सवय प्रमाणे आम्ही सरांनी गणित दिलं होतं ते आम्ही सरांनी गणित दिल्याच्या दुसऱ्या मिनिटाला त्यांच्याकडे गेलो वगैरे पण त्यांना ते बहुतेक रुचलं नाही त्यांना जे स्टेप वाईज नुसार गणित असतंय ते काय माझं त्यांना रुचलं नाही त्यामुळे। आणि त्याचवेळी कोमल कर्णे नावाची माझ्या वर्गातली एक दुसरी मुलगी जी डिस्कळवरून आलेली होती परगावची असून तिनं ते उत्तर इतक्या सुंदर पद्धतीनं सरांना जसं हवं होतं तसं लिहिलं होतं ते पाहून सर मला फक्त एकाच वाक्यात बोलले मला सरांबद्दल एक खूप चांगली गोष्ट वाटते की सर सरांसारखा पर्टिक्युलर माणूस मी आजपर्यंत पाहिला नाही जे मुद्देसूद बोलतात आणि समोरच्याला आपलं म्हणणं एक ते दोन वाक्यातच त्यांच्या मनात ज्या सगळ्या काही भावना आहेत त्या एका वाक्यातच समजवतात आणि समोरच्याला त्यांचं म्हणणं त्याच्या मनाला भेटतं। सर मला त्यावेळेस इतकंच म्हणाले की कोरडे हे तुझं बघ आणि तिचं बघ त्यावर मला सर नाराज झाले होते हे मला कळलं पण त्यांच्या नाराजीतून प्रेरणा घेतली आणि मी त्या वर्षी गणितात चांगले मार्क मिळवत गेलो। त्याचवेळी गुरूंच्या कौतुकाचे एक थाप किती प्रेरणा देते हे मला याच शाळेने शिकवलं तेही पहिल्याच दिवशी। मग काय ठरवलं मग ठरवलं की असं सुख पुन्हा पुन्हा मिळायला हवं आणि देवकर सर जितके पर्टिक्युलर आहेत ही इज नॉट ओनली पर्टिक्युलर बट ऑल्सो व्हेरी स्ट्रिक्ट नॉट ओनली बट ऑल्सो जी रचना कोळके सरांनी शिकवल्यामुळे यालाच पाहिजे असं हे दहावीच्या तुम्ही पण लक्षात ठेवा दहावीच्या परिस्थिती असतं ते उपयोग करते इंग्लिशच्या पेपरात तुम्ही असं लँग्विस्टिक आयटम्स वापरले तरच मार्क भेटतात लक्षात ठेवा। आता जेव्हा मी देवकर सरांबद्दल मला अजून एक सांगावं वाटतं मी दहावीत आल्यापासून सरांचं माझ्यावर पहिल्यापासून लक्ष होतं मला पहिल्या सत्रामध्ये 40 पैकी 28 मार्क पडले होते ज्योमेट्री अँड आय वॉज द वन ऑफ द मोस्ट टॅलेंटेड स्टुडंट ऑफ द क्लास वन ऑफ द चरस लक्षात ठेवा तर या वन ऑफ द मोस्ट टॅलेंटेड स्टुडंट ऑफ द क्लास अँड आय गॉट ओनली 48 out of 40 मार्क्स। मग हे पाहून सरांना थोडस सर थोडे नाराज झाले त्यांनी तेव्हा काहीच म्हटलं नाही त्यांच्या मला ज्या भावना होत्या त्या त्यांनी मला बाहेर येऊन बोलून दाखवलं तेही दोनच वाक्यात ते म्हणले कोरडे तुझी चूक तुला मान्य आहे हो सर झालं व्यवस्थित हो सर एवढ्या दोन वाक्यात तुम्हाला जे कळलं नाही त्यांच्या मनातल्या भावना माझ्या मनात भिडल्या त्यांना जे काही सांगायचं होतं आणि मला जे काय करायला पाहिजे ते सुद्धा मला समजलं आणि त्या पेपरपासून आजच्या पेपरपर्यंत कालचा पेपर कालपर्यंत आमचे जितके ज्योमेट्रिक पेपर झाले तितक्या प्रत्येक पेपरात मी 40 पैकी 40 गुण मिळवत गेलो ही सरांची नाराजीची ताकद आहे म्हणजे गुरूंची नाराजी विद्यार्थ्याला किती ताकद येते ते मला या सर्वांवरून समजतं। समजण्याचे याद आया की मला या शाळेत सर्वात कोणी समजून घेतलं किंवा मला जे सर्वात कोणी ओळखत असेल जास्त तर ते आहेत माझ्या गुरु देशमुख मॅडम पाचवीपासून मला ज्यांचे मार्गदर्शन व प्रेम लाभले ज्यांची माया व राग दोन्ही मला अमृता समान वाटतात माझ्या देशमुख मॅडमचा माझ्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत आणि माझ्या स्वभावामध्ये जडणघडणीत त्यांचा सर्वात मोठा वाटा आहे। माझ्या गुरूंचा माझ्यावर इतका जीव आहे या 10वीच्या शैक्षणिक वर्षात त्या मला विशेष शिक्षक किंवा वर्ग शिक्षक म्हणून लाभल्या नसल्या तरी शाळेच्या वर्षाच्या अगदी पहिल्या क्षणापासून अगदी प्रत्येक क्षणाचा माझा विचार माझी प्रत्येक प्रगती जाणून घेण्यास त्यांनी काम केलं त्यानुसार त्यांनी मला मार्गदर्शनही केलं क्षणोक्षणी मार्गदर्शन केलं जिथे माझी चूक झाली तिथे मी काय करायला हवं आणि काय करायला हवं होतं हे त्यांनी समजावून सांगितलं। मैं जब भी उनसे मुखातिब होना चाहूं हमारा रिश्ता ऐसा है कि मैं जब भी उनसे मुखातिब होना चाहूं मैं सिर्फ अपनी आंखें बंद कर उन्हें महसूस कर सकता हूं। ये एक गुरु और शिष्य का रिश्ता है आप कभी समझ पाए या नहीं ये मैं नहीं जानता लेकिन मैं उसे महसूस कर रहा हूं। तर या शाळेने मला इतक्या सर्व गोष्टी दिल्या त्यापैकी सर्वात महत्वाचं म्हणजे माझे मित्र
म्हणजे आता इथं व्यासपीठ बरोबर राहिलो त्यामुळे असं म्हणावं लागतंय. माझे मित्र श्री ओंकार आवळे, माझे मित्र श्री शुभम बडे, माझे मित्र म्हणजे असं आतापर्यंत जेवढे कार्यक्रम बघितले त्याच्यामध्ये असं माणसंही उभं राहतात आणि जे काही व्यासपीठावर त्यांचे मित्र असतील ते असं सांगताना म्हणतात माझे मित्र श्री डॉट माझे मित्र श्री. तर त्यामुळे जरा पाळावं लागतंय, लक्षात ठेवा तुम्ही पण तिथे तुमच्यावर पण मिळेल. तर त्या माझ्या मित्रांनी आमच्या वर्गाला एक अष्टपैलू व्यक्तिमत्व मिळवून दिलं. म्हणजे आमचा वर्ग प्रत्येक बाबतीत हुशार आहे हे दाखवून देण्याचं काम या माझ्या मित्रांनी केलं. माझ्या बॅचला आणि माझ्या वर्गाला या सर्व मित्रांमुळे एक वेगळी ओळख निर्माण झाली आणि मला नाही वाटत की तुम्ही कधी आम्हाला विसरू शकाल. वैसे इसे याद आया माझ्या गुरु वलेकर मॅडम, वावसारे मॅडम यांना सुद्धा आम्ही सर्वजण या गोष्टीमुळे लक्षात राहू. त्याही आम्हाला कधीच विसरू शकणार नाहीत कारण त्यांनी क्षणोक्षणी आम्हाला आमच्या चुका दाखवत आम्हाला त्या दृष्टीने मार्गदर्शन केलेलं आहे. माझ्या शालेय जीवनामध्ये मला विशेष उल्लेख करावा वाटतो असे माझे अजून तीन गुरु आहेत, ज्या की माडिक मॅडम, माने मॅडम आणि माझ्या बंडगर मॅडम, माझ्या वर्ग शिक्षक आहेत त्या. या तीन गुरुंनी माझ्यावर माझ्या ज्या वरवर त्या माझ्या सारख्या चुका दाखवत असतात किंवा माझ्यावर रागवत असतात पण आतून त्या माझ्या मनावर किती प्रेम करतात किंवा माझ्या प्रगतीबद्दल त्यांना किती जवळ आहे हे माझं मलाच माहित आहे. त्यांनी प्रत्येक क्षणी माझ्या चुका दाखवून मला त्याबद्दल योग्य मार्गदर्शन दिलेलं आहे. मला चुका करण्यापासून त्यांनी प्रवृत्त केले ज्यामुळे माझ्या व्यक्तिमत्वात आजपर्यंत आवश्यक ते बदल होत गेले. आय एम प्लीज टू हॅव द टीचर्स लाईक देम अँड आय एम थँकफुल टुवर्ड्स देम. माझ्या 6 वर्षांच्या सर्व कालखंडामध्ये मी अगणित चुके केल्या आहेत. मग या चुका कधी लहान होत्या तर कधी महान होत्या पण या सर्व चुका त्यांनी समजून देऊन माझ्या त्या दूर करण्याचं काम या शिक्षकांनी केलं. माझे लाडके व ज्यांचा मी लाडका आहे असं म्हणू शकतो मी ते माझे श्री माने सर, ज्यांनी आता 9वी व 10वीच्या या शैक्षणिक वर्ष 2 शैक्षणिक वर्षांमध्येच त्यांचं वेगळं व्यक्तिमत्व आमच्या शाळेलाही दाखवून दिलं. आम्हा मुलांमध्येही त्यांचं एक वेगळं असं स्थान आहे. आमच्या वर्गातल्या फुटबॉल टीमची त्यांनी कुवत आणि क्षमता ओळखून आम्हाला 2 वर्ष त्याबद्दल वाव दिला. त्यांचं मी आभारी आहे कारण आजपर्यंत आम्हाला कधी फुटबॉलशी आमचं नातं जुळलं नव्हतं. हारलं ती गोष्ट वेगळं आहे पण खेळून आलो ती गोष्ट महत्वाची आहे आणि ते बाकी आम्हाला मानेसरांमुळे लागलं त्याबद्दल मी त्यांचा ऋणी राहील. माझ्या गुरु माने सरांबद्दल विशेष बाब सांगायची म्हणजे ते जरी आता शेवटी माझ्या संपर्कात 10वीच्या जास्त आले तरी सुद्धा पहिल्यापासून ते माझ्या प्रगतीबाबत आढावा घेत होते आणि मला योग्य ते मार्गदर्शन करत होते. बाहेर कधी भेटले ते तर मला सारखं विचारतात की तुला काय वाटतं तुझ्याबद्दल पुढे काय होणार आहेस. माझे अभिप्राय जाणून घेतल्यानंतर ते मला पुढे काय वाटत आहे तुझ्यासाठी किंवा तू काय करू शकतोस याबद्दलही ते सांगतात. म्हणजे एका गुरु आणि शिष्याचं नातं किती वेगळं असतं ते यावरून दिसून येतं. गुरु खरंच माझ्यासाठी महान आहेत सर्व गुरु, मग त्यांची नाराजी असो, प्रेम असो किंवा मग राग असो पण त्यांच्या नाराजीचं प्रेरणेत रूपांतर करायला मला शिकवलं ते कोळके सरांनी. माझ्या आतापर्यंतच्या आयुष्यात मी कोळके सरांसारखा एन्थुझियास्ट शिक्षक माझ्या वडिलांनंतर पहिलाच बघितला आणि मुख्य म्हणजे त्यांचं इनिशियलही आरटीके आहे आणि माझ्या वडिलांचं सुद्धा आरटीकेच. ती गोष्ट एक वेगळी जी नमूद करायची वाटते. एक शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं किती मनस्वी आणि किती सखोल असतं याचं उदाहरण मी माझ्या गुरूंकडे व माझ्याकडे पाहून महसूस करता उन्हे. 10वीच्या वर्षाच्या सुरुवातीला कोळके सरांनी म्हणजे त्यांचा जो माझे विद्यार्थी आहे मनसूर त्याच्या समोर एकदा मला ते म्हणले की रोहन तुझी पर्सनॅलिटी आणि मनसूरची पर्सनॅलिटी या जमीन आसमानचं अंतर आहे पण म्हणून मला मनसूर सारखा रोहन नकोय तर रोहन सारखा अद्वितीय रोहन पाहिजे. सरांच्या मनात काय भावना आहेत त्या माझ्या मनाला त्याच वेळी समजल्या. माझ्या सर्व क्षमता अगदी पराकोटीपर्यंत माहीत असलेले आणि मी काय व्हावं याबद्दल त्यांना पूर्ण आत्मविश्वास आहे तेच ते मला वैयक्तिक पातळीवर वेळोवेळी बोलून दाखवत गेले. मीही त्यांच्या त्या भावना समजत गेलो आणि त्याबद्दल एक प्रसंग सांगतो. आमच्या वर्गात एकदा कोळके सर विचारत होते की कोण भविष्यात काय व्हायचंय कुणाला काय व्हायचंय त्याबद्दल ते विचारत होते आणि जेव्हा मला विचारलं तेव्हा मी सांगितलं की आय वुड लाईक टू बी द रॉय एजंट. सरांना ते उत्तर आवडलं नाही कारण त्यांना माहित होतं की रॉय एजंटच्या स्वतःची काहीच ओळख नसते आणि सरांच्या नजरेत माझं कर्तृत्व काहीतरी महान असायला हवं असं त्यांना वाटतं जो त्याच्या समाजाला ओळख निर्माण करून देईल, जो त्याच्या आई वडिलांना, त्याच्या शिक्षकांना, त्याच्या शाळेला, त्याच्या गावाला नाहीच तर त्याच्या देशाला सुद्धा एक वेगळी अप्रतिम ओळख निर्माण करून देईल असं व्यक्तिमत्व माझं असावं असं सरांना वाटतं. सरांना ते उत्तर आवडलं नाही म्हणून त्यांनी बाहेर येऊन मला विचारलं की तू फक्त तुझा देशापुरतं जीव देण्यासाठी तू जन्मलेला नाहीस, तुझ्या देशभक्तीबद्दल माझी भावना वाईट नाहीये पण मला जे वाटतं ते तुला समजायला हवं. सरांना असं वाटतं की इथे त्यांची भावना ही नाहीये की मी माझ्या देशभक्तीच्या विरोधात ती आहे फक्त त्यांना एवढं सांगायचं आहे की मी देशभक्ती करण्यासाठी चुकीचा मार्ग निवडला
म्हणजे त्यांना असं म्हणायचं की मी एक देशभक्त आयएएस ऑफिसर व्हावं जो त्याच्या समाजाला कल्याण करून त्याला एक वेगळी ओळख निर्माण करून देऊ शकेल. सर, माझे तुमचे ते शब्द माझ्या अंतपटलावर कायमस्वरूप कोरले गेले आहेत. माझ्या शेवटच्या वर्षामध्ये सर्वात शेवटी आलेले व मला सर्वात आदरणीय असलेले आपले माननीय मुख्याध्यापक श्री गाडगे सर, मला त्यांच्याकडे पाहिलं की एका आदरयुक्त स्नेहाची भावना माझ्या मनामध्ये तयार होते. एक कुशल नेतृत्व कसं असावं याचं रोल मॉडेल माझ्या नजरेसमोर उभं राहतं. त्यांचे विचार माझ्या मनुस्मृतीवर कोरले गेलेले आहेत. मी त्यांना कधी विसरू शकणार नाही कारण आजपर्यंत मी इतका कार्यशील मुख्याध्यापक माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघितलं आहे. मला वाटतं की सरांच्या मनामध्ये माझी प्रतिमा अजूनही कुठेतरी माझ्या क्लास वन वडिलांचा मुलगा अशी आहे. बट आय प्रॉमिस यू सर दॅट आय विल मेक यू प्राऊड ऑन मी अँड आय हॅव अ चान्स इन माय इन फ्रंट ऑफ मी टू. शेवटी जाताना इतकंच म्हणतो, ना मुझे अफसोस है किसी बात का, ना गम है किसी गलती का, बस कहना है आपसे इतना कि कभी हमें कभी अलविदा ना कहना, हमें कभी ना बोलना, क्योंकि हम आपको ऐसा करने नहीं देंगे. आई थिंक देर आर वेरी फ्यू हु हैव गॉट द कंपनी ऑफ देयर आयडॉल्स एंड आई एम वन ऑफ द एंड आई फील प्राउड टू बी वन ऑफ देम बिकॉज आई एम इन कंपेनियनशिप ऑफ माय आयडॉल्स सिंस लास्ट सिक्स इयर्स एंड दॅट्स वाय आय नो दॅट दे विल बी हियर फॉर एव्हर. थँक्यू. कधी वाटतं